नमस्कार, मी भरत मुकुंद तामणकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत हरिहर वसंत जोशी, जे वसई स्टेशन येथे राहतात आणि पौरोहित्य करतात, म्हणजे भटजीचं काम करतात. तर त्यांनी 2 वर्षापूर्वी नर्मदा माईची पायी परिक्रमा पूर्ण केली. तर त्या परिक्रमेच्या अनुभवाविषयी त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. तर दादा नमस्कार. तुमचं भारत भ्रमंती चॅनलवर मी स्वागत करतो. नमस्कार. नर्मदे हर. नर्मदे हर. तर तुम्ही स्वतःची थोडक्यात ओळख करून द्यावी प्रेक्षकांना. माझं नाव हरिहर वसंत जोशी. मी वसई स्टेशनला विशाल नगरमध्ये राहतो. बरोबर. माझं व्यवसाय, मी भटजी आहे, पौरोहित्य करतो. बरोबर. आणि किती वर्षापासून प्रवृत्ती करता सर? मी 88 साली त्र्यंबकेश्वरला हे पौरोहित्य शिकायला गेलो. बरोबर. तिथून 94 मध्ये मी वसईला आलो. तर तेव्हापासून मी वसईमध्ये आहे. बरोबर. तर तुम्हाला नर्मदा परिक्रमा करावी अशी इच्छा का निर्माण झाली आणि केव्हा निर्माण झाली? लॉकडाऊन मध्ये मी असे बरेच व्हिडिओ बघितले होते आणि ते बघून आणि कोणाच्या माहिती सांगण्यावरून, बरोबर, ते कोकणामध्ये मसळ्याला माझे एक मित्र आहेत, महेश जोशी. ओके. त्यांनी 2013 मध्ये परिक्रमा केली होती. तर ते मला बोलले होते अशी अशी परिक्रमा आहे, बरोबर, अशा प्रकारे ती करायची असते. तर मग तेवढं मी एक लक्षात ठेवलं होतं आणि करायचं म्हणून असं सारखं मनामध्ये विचार करत होतो. बरोबर. पण योग आल्याशिवाय होत नाही, कुठल्या गोष्टी होत नाहीत. बरोबर. मग एक दिवस नर्मदा माईचं बोलवून आलं. बरोबर. 2022 डिसेंबरला मी इथून 2 तारखेला प्रस्थान केलं. तिथे गेल्यावर ओंकारेश्वरून सुरुवात केली. बरोबर. कारण म्हणतात ओंकारेश्वरूनच करावी. बरोबर. परत मग तुम्हाला ओंकारेश्वरला जायचं असतं. तर मग तो परत दुसरा जो होणारा फेरा होत नाही. बरोबर. मग तिथे गेल्यानंतर आम्ही गजानन महाराज आश्रमामध्ये उतरलो. बरोबर. मग तिथून दुसऱ्या दिवशी सगळं जे काय लागणारं साहित्य सामान आहे तयारीचं, इथून फक्त एक सॅक आणि जे काही कपडे वगैरे लागणारे आपल्याला तेवढं घेऊन गेलो होतो. आणि मग तिथे गेल्यावरती दंड असेल, कमंडलू असेल, अजून काही मग थोड्याशा औषध गोळ्या वगैरे काय असतील त्या मग घेतल्या. आणि 5 तारखेला गौरी कुंड घाटावरती तिथल्या गुरुजींकडनं संकल्प केला आणि 10-10:30च्या दरम्यान आम्ही तिथून प्रवासाला निघालो. तेव्हा माझ्यासोबत पुण्याचे 3 जण होते. एक होते, एक कुलकर्णी म्हणून होते आणि एक देशपांडे म्हणून होते आणि अजून एक होते, त्यांचं तर मला नाव एवढं सांगता येणार नाही. मग आम्ही निघालो. आम्हाला पहिलीच वेळ फक्त परिक्रमा करायची. आता कशी करायची, का करायची, कुठून करायची ते ठरवत तिथून ओंकारेश्वरून आम्ही निघालो. मग निघाल्यानंतर आम्ही तिथून 2 रस्ते आहेत. एक नर्मदेच्या काठाकाठाने जातो, पण तो म्हणे फार कठीण आहे. म्हणून मग आम्ही रोडचा रस्ता तिथे निवडला. आणि एक 2-4 किलोमीटर गेल्यावरच आमची तिथे भोजनाची व्यवस्था झाली. तिथे एक प्रकाश जोशी म्हणून आहेत, तर त्यांच्याकडे ते आम्हाला तिथे भेटल्यावर त्यांनी आम्हाला नर्मदेहार केलं, आम्ही नर्मदेहार केलं. आणि चला म्हणे आमच्याकडे भोजन प्रसादी घ्या. मग तिथून आम्ही त्यांच्याकडे गेलो. मग तिथून आम्ही भोजन प्रसादी करून निघालो. मग तिथे मोर टक्क्याच्या पुढे एक कटारा म्हणून गाव आहे. मग त्या गावी आम्ही आमचा पहिला मुक्काम केला. आश्रमामध्ये? आश्रम मध्ये तिथे कोणी एक शेतकरी आहेत, त्यांनी ते परिक्रमावासींची सेवा करण्याकरता एक असं त्यांच्याच घरामध्ये त्यांनी असं आश्रम टाईप एक व्यवस्था केलेली आहे. तर तिथे आम्ही पहिला आमचा मुक्काम केला. बरोबर. पहिल्या दिवशी तुम्हाला चालताना कसा अनुभव आला? म्हणजे आपण इथे जेव्हा वसईत चालतो तेव्हा आपल्या पाठीवर काय वजन ओझं काय नसतं आणि आपल्या हिशोबाने संध्याकाळी किंवा सकाळी चालतो. भर उन्हामध्ये चालताना पहिल्या दिवशी तुम्हाला काय अनुभव आला? तो पहिलाच दिवस असल्यामुळे आम्हाला आमच्या अंगामध्ये एक असं जोश संचारलेला होता. त्याच्यामुळे आम्हाला ते काही जाणवलंच नाही की आपण एवढं ओझं घेऊन चालतोय. पहिल्या दिवशी असं काही जाणवलं नाही. आणि तिथे म्हणतात संकल्प केल्यावर नर्मदा मैया तुमच्या सोबत असते. बरोबर. बाटली रुपी आपण नर्मदा मैया आपल्या सोबत घेतो. मग तो संकल्पामध्ये ताकद आहे. तुम्ही जो संकल्प केला की तुमची मनाची तयारी ती होते की आपल्याला आता एवढ्या दिवसात एवढं करायचंय. तर त्यानुसार मग आम्ही
बरोबर. आम्हाला तसं सुरुवातीचे बरोबर. एक 7-8 दिवस तरी काही असं जाणवलं नाही. बरोबर. आणि सुरुवातीचे दिवस चांगले जातात हा. परिक्रमेमध्ये. एक बडवानीपर्यंत बरोबर. चांगली बडदास असते. हा. असं वाटतं की अरे हे तर चांगलं आहे. हा. मग नंतर मग तिथे शूलपाणीची जेव्हा ती घाटी लागते, बरोबर. मग 10 दिवस तुम्ही तिथे तुमच्या मोबाईलला रेंज नसते. तो प्रवास थोडासा मग जाणवतं की हे खरं परिक्रमा म्हणजे काय आहे. हा. ते शूलपाणीपासून जाणवतं. शूलपाणीपासून म्हणजे शूलपाणीत प्रवेश केला तुम्ही, बडवानीच्या पुढे गेलात बरोबर. की नंतर तिथे शूलपाणी सुरुवात झाली की मग तिथून मग पुढे जाणवायला 7-8 डोंगर आहेत कमीत कमी. चढा उतरा चढा उतरा. बरोबर. आणि ते असे फुसफुसीत असतात, पाय कधी कधी घसरतात. बरोबर. तिथे पुली गाव आहे, तिथे मग आम्ही मुक्काम केला. बरोबर. पुली गावावरून मग आम्ही भोंगशाला गेलो. भोंगशाला तिथे एक आश्रम आहे असा, तर त्यांचं काय बरंच नाव आहे, लखनगिरी बाबा. हा. लखनगिरी बाबाच्या आश्रमामध्ये एक बरोबर. दिवस मुक्काम केला. बरोबर. मग तिथून मग सुरुवात झाली. पुढे पुढे जाईल. मग आम्ही तिकडे टोकसरला गेलो. टोकसरून मग आम्ही तेली भट्ट्यांना गेलो. तिथे ते एक सत्पुरुष होते त्यावेळेला. आता आजच याच वर्षी त्यांचं महानिर्वाण झालं, सियाराम महाराज. मग त्यांचं त्यामध्ये दर्शन झालं. प्रत्यक्ष आम्ही तिथे त्यांच्या चरणाला स्पर्श केले आणि त्यांना बोललो आम्ही परिक्रमा करतोय, आम्हाला आशीर्वाद द्या. बरोबर. तर ते बोलले तर नाही, पण ते असे हात त्यांनी बरोबर असे आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिले. मग तिथून पुढे मग हळूहळू परिक्रमेमध्ये तुमची दिनचर्या कशी असायची, म्हणजे किती वाजता उठायचे, कसं काय? तिथे साधारण 4 वाजता उठायला लागायचं. कारण परिक्रमा ही बरीचशी खेड्यागावातून होते. मग तिथे तुम्हाला डोलडालचा प्रश्न असतो. मग तिथे तुम्हाला पहिले उठल्यानंतर तोंड वगैरे तुम्ही धुवून झालं की पहिले तुम्हाला 2 नंबरला जायला पाहिजे, कारण ते सगळं अंधारात करायचंय. मग साधारण 4 वाजता उठायचं लागायचं. मग उठायचंच. मग तेव्हा आपलं सगळं झालं की 5, 5:30, 6 वाजेपर्यंत तुमचं सगळं आवरून झालं. मग तुम्ही तिथे पूजा, मैयाची आरती आणि जे काय तुमचं काय जप वगैरे काय असेल असं करून 6:30, पावणे 7 वाजता तुम्ही प्रवासाला सुरुवात आम्ही करायचो. तर मग इथून मग असं करता करता ती दिनचर्या आमची सुरू व्हायची. मग तिथे थोडं पुढे गेलं की नर्मदे हर, आओ बाबाजी चाय पिओ, कोणी बालभोग, कोणी चहा. असं मग करता करता ते 10, 10:30, 11 वाजेपर्यंत मग एखादा आश्रम वगैरे लागायचा. बरोबर. आश्रम नसेल तर मग एखादं गाव कोणाच्या घरी वगैरे मग ते तिथे भोजन प्रसादीची व्यवस्था असायची. मग तिथून मग पुढे असं करता करता. बरोबर. मग दुपारी जेवण झाल्यानंतर आराम करायचा की लगेच परत चालायचं? दुपारी आम्ही जेवण झालं की तिथली व्यवस्था वगैरे कशी आहे वगैरे, पाणी वगैरे जर असेल तर आमचे कपडे आम्ही धुवायचो आणि कपडे सुकायला टाकायचो. ते अर्धवट सुके तोपर्यंत थोडासा आराम करायचो. बरोबर. आणि नंतर मग साधारण 3, 3:30च्या दरम्यान मग आम्ही आश्रमाच्या अंदाजाने, आश्रम आता पुढचा किती किलोमीटर आहे, आपल्याला तिथे पोचायला किती वेळ लागेल. बरोबर. कारण सूर्य मावळेपर्यंत परिक्रमा असते. सूर्य मावळल्यानंतर जिथे पण सूर्य मावळेल तिथे तुम्हाला थांबायचं आहे. बरोबर. मग आम्ही त्या आश्रमाचा अंदाज घेऊन परिक्रमा मग आम्ही त्यानुसार आम्ही चालायचो. मग रात्री ते आश्रमात गेलं की तिकडे जेवण आणि मग आश्रमात गेल्यानंतर मग त्या आश्रमाच्या याच्यानुसार मग तिथे आसन लावायचं. आसन लावल्यानंतर मग ते त्यांच्या हिशोबाने तुम्हाला जे त्यांची काय व्यवस्था असेल, कधी मग तिथे सिधा मिळायचा, काही ठिकाणी मग आपल्याला ते बनवायला लागायचं. बरोबर. असं करता करता मग पुढचा प्रवास. बरोबर. तर परिक्रमा करताना तुम्हाला काही अडचणी आल्या का? अडचणी तशा बऱ्याचशा अडचणी आल्या, येतातही. कारण देव तुमची परीक्षा बघतो, त्या परीक्षेत तुम्हाला उतरावं लागतं. तशा बऱ्याचशा अशा अडचणी आल्या. काही विशेष तुमच्या लक्षात राहिल्या अशा सांगण्यासारख्या? लक्षात राहण्यासारखी अडचण जी आहे आम्हाला, तर ती अमरकंटक जवळ आली. तर तिथे फर्रीसमर म्हणून एक गाव आहे, म्हणजे तुमचं दमगडच्या अगोदर. आम्हाला त्या दमगडच्या पुढे एक आश्रम आहे, तिथे आम्हाला पोचायचं होतं. बरोबर. पण तिथे संध्याकाळी आम्हाला
तिथे 6 वाजले होते आणि परत 4-1-4.5 किलोमीटर तो आश्रम होता. मग संध्याकाळ झाल्यानंतर पुढे आणि तो पूर्ण टोटल जंगल आहे तिकडे. तर त्यामुळे मग आम्ही त्या एका गावामध्ये थांबलो. तिथे कुठली कसलीच काही व्यवस्था नव्हती. मग तिथे एक ती शाळा टाईप तिथे आम्हाला मध्ये काय कोणी सांगितलं जा तिकडे. मग तिथे गेल्यावर तिथे पण लाईट वगैरे असं काही नव्हतं. मग आम्ही काहीतरी भोजन प्रसादीची व्यवस्था होते का बघण्यासाठी तिथे गावात 1-2 असे छोटे छोटे दुकानं होती. तिथे पण काही सिदे आटा वगैरे आम्हाला काही मिळाला नाही. तर समोरच्या एका घरी गेलो तर त्यांनी आम्हाला ते चहा बनवायला भांडी सुद्धा दिली नाही. आम्ही तिथूनच काहीतरी ते बिस्किट वगैरे आणले त्या दुकानातून आणि तिथे असे फरसांचे म्हणजे तिथे पुढे अशा मिळाल्या होत्या. मग त्या खाल्ल्या अंधारामध्ये. तिथेच आम्ही त्या दिवशीचा मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी तिथे बाजूला खाली एक बोर होती तिथून पटापट आंघोळी केल्या आणि मग 6 वाजता तिथून मग आम्ही दमगडच्या दिशेने अमरकंटकच्या दिशेने निघालो. तर असा एक तो प्रसंग होता की त्या दिवशी आमच्याकडे खिशात पैसे असून सुद्धा खायला काही मिळालं नाही. तर तिथे तसा एक प्रसंग असा कधी परत प्रसंग आला पूर्ण परिक्रमेत की आपल्याला आज जेवण मिळालं नाही, रात्री उपाशी झोपायला नाही, असं कुठे नाही. एकदाच तेवढं झालं तिथे. तर त्याच्यापेक्षा आम्ही इथून निघालो होतो. आता तिथे भादल म्हणून एक गाव आहे. तिथून आम्ही निघालो. तिथून निघाल्यानंतर पुढे गेल्यावर पुढे तर लक्कड त्याचं कप्परमालचं एक डोंगर आहे कप्परमाल. तर तो सीधा तुम्ही जर चढले तर ते 1.5 किलोमीटर आहे आणि फिरून जर गेले तर 7 किलोमीटर. मग तिथे आम्ही 7 किलोमीटर असं गेल्यानंतर तिथे एका ठिकाणी आश्रम आहे. तो पूर्ण आदिवासी एरिया आहे. तिथे तरी पण ते लोक सेवा करतात. मग तिथे असं भात त्याच्यामध्ये नुसतं असं तिखट वगैरे टाकून तर तो काहीतरी आम्हाला 11-11:30 वाजता ते प्रसादी मिळाली. मग त्याच्यानंतर आम्ही तिथून निघालो पुढे. तर पुढे 5-7 किलोमीटर चालून गेल्यानंतर तिथे एक गाडी आली आणि त्या गाडीमध्ये भोजनाची व्यवस्था होती. मग त्यांनी आम्हाला तिथे थांबवलं. सगळ्यांना भोजन प्रसादी दिली आणि संध्याकाळची पण आम्हाला त्यांनी टिफिन दिली. तर त्यांना म्हटलं हे कशाला देता म्हणलं आता पुढे होईल ना. नाही म्हणे असू द्या. आणि मग असं करता करता आम्ही पुढे निघालो. तिथे एक आश्रम होता. मग त्या आश्रमामध्ये आम्ही नर्मदेहार केलं. तो बाबा बोलला की यहाँ नाही रुकने का, यहाँ पे नाही व्यवस्था होती है. असं बोलल्यानंतर आम्ही थोडं पुढे निघालो. मग तिथे एक गाव लागलं. तर त्या गावाला संध्याकाळ झाली होती. मग तिथे अशी टपरी बाजार तिथे काहीतरी असं होतं. तर मग तिथे आम्ही त्याला विचारलं बाबा असं असं आहे, आता आम्हाला संध्याकाळ झाली, आता पुढे जाता येणार नाहीये, तर आमची काही आसन लावायची व्यवस्था होते का. मग तो बोलला हा उधर एक स्कूल है, उधर जाके आप आसन लगाओ. मग मी विचारलं उधर मतलब हाथ पंप वगैरह कुछ है क्या. नहीं मैंने उधर से तो थोड़ा लंबा है, लेकिन एक काम करो मैंने पीछे मेरे मकान का काम चालू है, वो पूरा हुआ नहीं है, लेकिन उसमें आप रुक सकते हो. तो उसके बाजू में पानी की व्यवस्था है, तो आप वहाँ रुक जाओ. मग तो आमच्या सोबत आला. आम्ही जवळजवळ 7-8 जण होतो त्याच्यामध्ये. मग तिथे गेल्यानंतर बोरिंगवर हातपाय आम्ही धुतले आणि पहिले आम्ही आमच्या नर्मदेची पूजा केली, आरती केली आणि बाकी तिथे बघतो तर तसं काहीच नाही. मग तेव्हा आमच्या लक्षात आलं की आपल्याला टिफिन का मिळाला सकाळी, कारण इथे काही व्यवस्था होणार नव्हती, आपल्याला उपाशी राहायची वेळ येणार होती, म्हणून हे नर्मदा माईने केलेली व्यवस्था होती. तर असे काही तिथे चमत्कार घडत असतात. तर तिथे मग आम्ही ते आम्हाला मिळालेले टिफिन म्हणजे चार अशा चांगल्या जाड्या चपात्या, भाजी वगैरे तिथे सुकी भाजी कसली होती. मग तिथून मग आम्ही परत मग निघालो. असा तो प्रवास होत गेला. दररोज साधारण 20-25 किलोमीटर तुम्ही चालत असाल, तर मग तुम्हाला चालताना काही अडचणी आल्या का. म्हणजे कोणाचे पाय दुखतात, कोणाला फोड येतात. हा, आमच्या सोबत असणाऱ्यांना बऱ्याच लोकांना त्रास होत होते. तर तसा मला काही अर्धी परिक्रमा होईपर्यंत काही त्रास झाला नाही. पण अर्धी परिक्रमा आमची झाली. नेमावरला आम्ही गेल्यावरती मी एक शानपणा केला, चप्पल बदलली. आणि चप्पल बदलल्यापासून जो मग त्रास सुरू झाला तो शेवटपर्यंत माझा एक पाय कायम सुजायचा.
तर ते एक बोट पण माझं असं वाकडं झालंय. हा हा हा. म्हणजे ती चप्पल लागली तुम्हाला. चप्पल म्हणजे ही जी माझी चप्पल होती हा ती तशी चांगल्या कंडिशन मध्ये होती, बरोबर. पण ती थोडीशी कधी कधी हा सरकायची. स्लिप व्हायची. हा कारण ते मांडवगड उतरताना बरोबर. एक दोन ठिकाणी असं स्लिप होऊन आम्ही ते स्लिपरीच हा. आहे उतरताना डोंगरात. पण ती चप्पल जी होती तर तिथून जातानाच मी ते डॉक्टर लोक जे सांगतात तशा प्रकारची चप्पल नेली होती. हा त्याच्यामुळे ते खालून ती अशी मऊ होती. हा त्याच्यामुळे माझ्या पायाला काही तिथपर्यंत तर काही त्रास झाला नाही. बरोबर. तर तेवढा एक झाला. हा, बरोबर. परिक्रमेचे काही नियम असतात, तर त्यातले तुम्ही कुठले नियम पाळले? हे नियम बरेच आहेत. जवळजवळ जे आपल्याला पाळता येतील ते तुम्ही पाळले. ते पाळले. म्हणजे आंघोळ करताना सकाळी आंघोळ करल्याशिवाय, पूजा झाल्याशिवाय परिक्रमेला सुरुवात करायची नाही. बरोबर. दाढी करायची नाही, कटिंग करायची नाही, बरोबर. शक्यतो आरशामध्ये तोंड बघायचं नाही, बरोबर. आणि कुठे काही कुठल्या गोष्टीचा आग्रह धरायचा नाही. जे मिळेल त्यात समाधान मानायचं. बरोबर. असे जे नियम आहेत आश्रमात गेल्यानंतर आश्रमातले नियम असतात. बरोबर. मग त्यानुसार ते सांगतील तसं बरोबर उलट उत्तर द्यायचं नाही. सांगतील ते काही असेल, कसे बोलले कसे झालं तरी निमूटपणे ते ऐकून घ्यायचं. आश्रमामध्ये बऱ्याच वेळा काही होतं, काही आश्रमात आपलं स्वागत होतं. बरोबर. आणि काही ठिकाणी आपला अपमान होतो कारण नसतं. बरोबर. तसा कुठला प्रसंग झाला? तसा कुठे अपमान वगैरे कुठे झाला नाही, पण एक प्रसंग होता. आम्ही नारेश्वरच्या जवळ, आता आम्ही उत्तर तटाला जेव्हा पोचलो तर तिथे एक ते पाठक काका म्हणून होते औरंगाबादचे. त्यांनी त्यांची तिसरी परिक्रमा होती आणि 19 त्यांनी वाऱ्या केल्या होत्या. बापरे. तर मिठी तलाई पासून त्यांच्या सोबत मी ते नारेश्वर पर्यंत ते 35-40 किलोमीटर चालायचे. बापरे. आता तेवढं मला त्यांच्यासोबत चालायचं. मग ते चालत असताना त्यांच्या आणि माझ्यामध्ये 1 किलोमीटरचा फरक पडायचा. तर त्यांचं चालण्याचे स्पीड होतं आणि माझी स्पीड, मग 1 किलोमीटरचं आमचं अंतर पडायचं. तर मग आम्ही तिथे ते नारेश्वरच्या तिथे आम्हाला मुक्काम करायचा होता. पण थोडंसं माझ्या चालण्यानुसार मला उशीर झाला. मग त्याच्या अगोदर एक गिरनार आश्रम आहे, गिरनार एक असं एक नाव त्या आश्रमाचं होतं. तर मग मी त्यांना फोन केला. तर ते बोलले आता तुम्हाला इथे यायला परत म्हणे वेळ लागेल, तर तो बाजूला एक आश्रम आहे म्हणे, तिथे तुम्ही थांबा आणि सकाळी तुम्ही तिथलं तुमचं आटपून या, मग आपण पुढचा प्रवास करू. म्हणून मी त्यांच्यानुसार त्यांचं ऐकलं आणि त्या आश्रमामध्ये गेल्यावर बाहेरून नर्मोदयार केलं. त्यांनी पण नर्मोदयार केलं. आओ बाबाजी म्हटलं मला त्यांनी. मी गेलो, मग म्हणलं आसन का लगाव? हा, ऊपर मला लगाव उधर काही नाही. मी आसन लावलं. आसन लावल्यावर थोडंसं 5-10 मिनटं मी तिथे बसलो. तर तिथे 7-8 परत परिक्रमावासी आले. मग त्यांनी पण नर्मोदयार म्हटलं. मग या बाबाने त्यांना नाही घेतलं आतमध्ये. त्यांना म्हणलं इधर नाही, वो आगे जाओ, या नाही रुकणे. तर मला ते एक आश्चर्य वाटलं. म्हणलं याने आपल्यालाच का थांबवलं इथे? जर कोणाला थांबवायचं नसेल तर मग आपल्याला का थांबवलं? तर म्हणलं काहीतरी नर्मदा माईची इच्छा असेल. झालं. मग तिथे एक थोड्या वेळाने मी हातपाय वगैरे धुतले, माझ्या पूजेची तयारी केली, माझी पूजा आरती केली. मग त्यांनी चहा आणून दिला. पण चहा पण असा होता की 5 स्टारमध्ये असल्यासारखा तो चहा होता. म्हणलं अरे वा, म्हणलं आता इथे चहा असा आहे तर म्हणलं भोजन कसं असेल, असं साहजिक. मग झालं 8:30 झाले, 9 वाजले आणि मी जवळजवळ 42 किलोमीटर चालून आलो होतो. त्याच्यामुळे मला पूर्ण अंगात त्राण नव्हतं, भूक लागली होती. मग 9 वाजता त्यांनी कॉफी आणली. मला वाटलं तर बहुतेक हेच आहे भोजन, दुसरं काही इथे नसणार आता. पण झालं 9 वाजता मग कॉफी पिली. 9:30 झाले, 9:45 झाले. मग 9:45ला मी घरी फोन केला. म्हणलं मी अशा आश्रमात थांबलोय, पण अजून तर काही म्हणलं भोजन प्रसादीचा काही अंदाज दिसत नाही. तर म्हणलं मी आता असाच झोपणार आहे. नाही हो म्हणे, काय तुमच्याकडे बिस्किट वगैरे असतील तर ते खा. मग असं करता करता मी झोपायची तयारी करायला लागलो. तेवढ्यात मग 10:15 वाजता त्यांनी मला भोजनाकरता बोलावलं. तर त्याच्या अगोदर त्यांचे काही प्रोग्राम चालले होते. मग ते गांजा ओढायचे आणि जोपर्यंत त्यांना करंट लागत नाही तोपर्यंत ते त्यांना ना जेवायची शुद्ध असायची, ना चहाची असायची, ना कॉफीची असायची.
त्यांना करंट लागला की ते चहा प्यायचे, बरं करंट लागला की कॉफी प्यायचे, आणि नंतर मग त्यांना वाटलं आता जेवावं. बरं मग तेव्हा त्यांनी मला तिथे बोलावलं. असं करता करता 10:30 पावणे 11 वाजले. बरं मग त्याच्यानंतर मग मी काही जेवण तर काही मला गेलं नाही. जेवण चांगलं होतं, पण मग आपलं ते काय तसं काही जास्त काही जेवता आलं नाही, कारण सकाळी लवकर उठायचंय, 4 वाजता उठायचंय. मग असा त्या दिवशी मला विचित्र तिथे एक अनुभव आला. परिक्रमेमध्ये कोण साधू संत भेटले त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे कोणत्या साधूंनी उपदेश केला किंवा कोणत्या साधूंनी काय सांगितलं, त्याचं तसं लक्षात राहण्यासारखं काय? साधू संत म्हणजे मी एका ठिकाणी जिथे पोचलो तर तिथे ते ज्ञानी होते चांगले. तर त्यांनी म्हणजे का परिक्रमा करावी, तुम्ही करता हे योग्य आहे का, की त्याच्याबद्दल त्यांनी चांगले उपदेश केले. तर ते बंगाली साधू होते, बंगालकडचे होते, ते ज्ञानी होते. तर त्यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. बरोबर. तर त्या काळाची गरज आहे ती पण. तसं एकच साधूंची तुमची भेट झाली, बाकी तसे भरपूर साधू भेटले. पगली मैया म्हणतात ते पण भेटल्या. तर पुढे नंतर आपले हे आपलं मग असे बोलणार दत्त मंदिर आहे ते भालोदचे महाराज भेटले. गरुडेश्वरला ते फक्त दर्शन वगैरे झालं, कुठून कसे काय, ठीक आहे परिक्रमा असं चांगलं आहे. बरोबर. त्याच्यानंतर मला ते इथे बडवाच्या तिथे विमलेश्वर तिथे एक स्थान आहे, विमलेश्वर. तर तिथे बर्फानी बाबा, तर ते तेव्हा 116 वर्षाचे म्हणतात. म्हणजे तुमचे ते सियाराम बापूच्या पेक्षा ते वयस्कर आहेत. तर त्यांचं माझं दर्शन झालं तिथे. तर प्रत्यक्ष जवळून त्यांचं दर्शन झालं. सकाळी मी त्यांना म्हटलं असं असं, स्वामीजी घर पे आपका मुझे दर्शन कराना है, तो मैं व्हिडिओ कॉल करू क्या? बरोबर. मग ते व्हिडिओ कॉल करून मी घरच्यांनाही दर्शन करवलं, की म्हटलं बघा. आणि ते सुरुवातीला जे तपश्चर्या करत होते हिमालयामध्ये, त्यांचा फोटो आणि आताचा जो काही त्यांचा फोटो होता, तर त्याच्यावरून वाटतं की माणसाचा पुनर्जन्म कसा होतो. तर त्यांच्या चेहऱ्यावरून वाटायचं की हे खरोखर, कारण त्यांच्याकडे सिद्धी आहे की जेव्हा मृत्यू झाला तिथे तो त्यांचा प्राण तो कुठे नेऊन ठेवतात आणि नंतर परत शरीरामध्ये आणतात. तर अशी साधना कला त्यांच्याकडे आहे. असं त्यांचं एक दर्शन झालं. बरोबर. परिक्रमेमध्ये काही तुमच्या संकट किंवा अनुभव असे काही लक्षात राहण्यासारखे काय असतील तर सांगा. संकट माझं म्हणजे असा अनुभव आहे मला की आम्ही मंडलाकडून परिक्रमेला सुरुवात केली. मग तिथे फडकी संगम आहे. तर फडकी संगम पासून जो रस्ता आहे तो पूर्ण तो असा खडकाळ रस्ता आहे की तुम्हाला 2 फूट वरती चढा, 4 फूट खाली उतरा, 2 फूट वरती चढा, 4 फूट खाली उतरा, 6 फूट वर चढा, असा तो आणि एकदम खडकातून रस्ता आहे. आणि खालीहून अशी नर्मदा माई वाहते आणि तिथे उथळ पात्र आहे, असं खोल वगैरे नाहीये. पण तिथे एक माझा पाय जो होता, उजवा पाय, याला सूज आली होती. बरोबर. याला इथे. तर मी असं ते पाय ठेवल्यावर त्याला जी कळ लागली, तर कळ लागल्यानंतर पूर्ण मी असा फिरलो. आणि फिरल्यानंतर आता मला वाटलं की मी आता पडणार, आता कपाळ मोक्ष आपला होणार. पण तसं काही झालं नाही. त्याच क्षणाला मी त्याच दगडावरती सरळ उभा राहिलो. तर हे मला कोणी उभं केलं, काय केलं, हे मला वाटतं की बहुतेक हे ते नर्मदा माईची जी कृपा आहे किंवा तिनेच आपल्याला वाचवलं. बरोबर. तर तिथे माझ्यावर एक असा प्रसंग आला होता. आणि जर समजा मी तिथे कोसळलो असतो तर मी आताही मुलाखत द्यायला कदाचित दिसलो नसतो. पाणी होतं. असा एक मला अनुभव आला. बरोबर. आणि दुसरा अनुभव माझ्यामध्ये कांक्रेच्या एक आश्रमामध्ये मी थांबलो होतो. आणि तिथून मला तेव्हा मी ठरवलं की चला आपण काही एकट्याने परिक्रमा करायची, असं मी तेव्हा ठरवलं होतं. आणि एकट्यानेच परिक्रमा करायची सुरुवात केली होती. मग त्या आश्रमामधून मी निघालो, काहीतरी 6:45च्या दरम्यान निघालो असेल. आणि तेव्हा थंडी प्रचंड होती आणि सगळीकडे धुकं होतं. असं तर धुकं होतं. मी रस्त्याला चालायला सुरुवात केली. म्हणलं आता इथे पुढचंच काही दिसत नाही, मागचं काही दिसत नाही. म्हणलं आपल्याला रस्ता सापडेल कसा, हा माझ्या मनामध्ये एक विचार आला.
मग थोडस पुढे गेल्यावर दोन श्वान कुत्री दष्टपुष्ट चांगली ती मागून आली माझ्या आणि माझ्या समोर गेली. आणि समोर गेल्यानंतर ती समोर चालायला लागली आणि परत मागे वळायला लागली, परत चालायला लागली. तेव्हा माझ्या मनात एक विचार आला की कदाचित ही जी नर्मदा मैयाचीच लीला आहे की आपल्याला रस्ता दाखवण्यासाठी आपण एकटे आहोत. आपल्या मनात जी काय भीती आली होती तर ती भीती घालवण्यासाठी बहुतेक ही नर्मदा माईने ही व्यवस्था केलेली आहे. मग असं आम्ही चालता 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 एक 4 किलोमीटर त्या श्वानांनी मला सोबत केली. मग ते पुढे एक गाव आलं. मग त्या गावातले 2-3 श्वान आणि हे एक दुसऱ्याला भेटले आणि हे श्वान मग पाठीमागे फिरले. तर तो व्हिडिओ आहे माझ्याकडे. आणि पुढे मग काय झालं, मग पुढे गेल्यानंतर आम्ही एक साधारण 10-10:30च्या दरम्यान एका ठिकाणी आम्हाला नर्मदेहार केलं. कारण तिथले ते एक शेतकरी शेतातले, तिथे त्यांनी जे कोणी परिक्रमास येतात तर त्यांचं चहा पाण्याची, बालभोगाची, जेवणाची त्यांनी तिथे व्यवस्था केलेली आहे. तर तिथे आम्ही गेल्यावर ते पण त्या बोलल्या आम्हाला की थांबा, भोजन प्रसादी करून जा. तर मी त्यांना सहज विचारलं की याच्या आजूबाजूला काही अजून कुठले तीर्थक्षेत्र आहेत का. तर मग ते मला बोलले इथून 3 किलोमीटर गेले की गिरणारी बापूची तपस्थली आहे. तर ती म्हणे बघण्यासारखी आहे. तिथे म्हणे कालभैरवाचं स्थान आहे. मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं मी तिथेच जातो. मग असं करून मी तिथे त्यांनी चहा घेतला आणि मी तिथे गेलो. साधारण 11:30-12च्या दरम्यान पोचलो असेल. मग तिथे मी नर्मदेहार केलं. त्यांनी नर्मदे केलं. मला म्हणे बाबाजी अभी भोजन प्रसादी का टाइम हुआ है तो आप यहाँ ही भोजन प्रसादी कर लो. म्हणलं जैसी आपकी इच्छा. मग ते भोजन प्रसादी झाल्यावर मग त्यांनी मला विचारलं तुम्ही कोण, कुठे राहता, कहाँ से आए हो, कौन हो. तो मैं सांगितलं मैं वसई में रहता हूँ, मैं पंडित हूँ, पूजा पाठ करता हूँ और अभी परिक्रमा कर रहा हूँ. अच्छा आप पंडित है? बोला हाँ. बोले एक काम करो, 2 दिन आप यहाँ रुक जाओ और हमारे बापू की सेवा करो, नर्मदा माई की सेवा करो. आता कोणी जर असं तिकडे म्हणत असेल तर ते मैयाची प्रेरणा म्हणून आपण थांबायचं. आता मी हे सगळं झाल्यानंतर तिथे ते कालभैरवाचं स्थान बघितलं, ते बापूंचं बघितलं आणि सकाळचा प्रसंग माझ्या लक्षात आला की नर्मदा माईने आज आपल्याला कुठे आणलं, की हे कालभैरव म्हणजे काय आणि आपल्याला सोबत कोणी केली, भैरू बाबांनीच केली. तर हा एक चमत्कार सारखा मला तिथे भासला की हे खरोखर. आणि मग 2 दिवस मी त्या आश्रमात राहिलो. त्या कालभैरवाची पण मी पूजा तिथे केली. जे काय मला मंत्र काय साधना करायची ती मी केली. त्या बापूंच्या समाधीची पूजा केली. आणि 12-12:30च्या दरम्यान प्रत्यक्ष नर्मदेला नैवेद्य दाखवला जाऊन तिथे प्रत्यक्ष झाला. मग आता 2 दिवस तिथे राहायचंय. परिक्रमा वासीने कुठे पण जर राहायची वेळ आली तर 2 दिवसाच्या वर राहायचं नाही असा नियम आहे. तर मग 3ऱ्या दिवशी मी त्यांना म्हणलं आज मुझे अभी आगे के यात्रा प्रारंभ करनी है, प्रस्थान करना है, तो आप आज्ञा प्रदान करो. नहीं नहीं ऐसे नहीं बोले, आपको रहना है और इधर. मैं लो बाबा जी ये तो नियम के खिलाफ है, इसलिए मैं नहीं रहूंगा, चाहे आप जो भी सोचो. असं करून मी तिथून मग निघालो. मग तिथून मी इंद्रेश्वर महादेव म्हणजे इंदोर असं तिथे गावाचं नाव आहे. तिथे इंद्राची तपभूमी आहे. म्हणजे इंद्राने तिथे सहस्र वर्ष तप केलं आहे. आणि मग तिथे ते जे पण देव ऋषी मुनी तप करायचे मग तिथे ते शिवलिंग स्थापन करायचे. मग ते इंद्रेश्वर महादेवाचं मी दर्शन घेतलं आणि तिथून मग मी पुढच्या प्रवासाला निघालो. तर पुढच्या प्रवासाला निघाल्यावर तिथे एक बंगाली बाबांचा आश्रम होता. मग तिथे भोजन प्रसादी केली. मग तिथून मग मी गुप्त गोदावरीला आणि गुप्त गोदावरीवरून मग पुढे आम्ही नीलकंठ महादेव तिथे आम्हाला थांबायचं होतं. तर मग तिथून मी निघालो कारण तेव्हा मी एकट्यानेच प्रवास सुरू केला होता. तर तिथे अशी ऊसाची शेती आहे आणि मध्ये अशी पगदंडी आहे. म्हणजे रस्ता असा पगदंडीचा रस्ता आहे असा आणि भल्ली मोठ ऊस पण तो काही छोटा नाही, हाईट आहे. असं करून 1-2 किलोमीटरचा तो रस्ता आहे. आणि पुढे जसा मी गेलो मग केळीची शेती आहे.
की तिथे मी 2 पिंजरे बघितले. हा. आता पिंजरे बघितले आणि पुढे त्या एक शेतकऱ्याने विचारलं की ये पिंजरा यहाँ क्यों रखा है? म्हणे बाबाजी इधर बिबट्या है. मी म्हणलं नर्मदे यार. म्हणलं आता जर तो आहे, जर त्याने म्हणलं आपल्याला उसात गाठलं असतं तर आपलं काय झालं असतं. तर असा तो एक प्रसंग तिथे आला आणि मला वाटलं का रे हे तर आपल्या जीवावर बितणार होतं, म्हणून आपण मग आता एकट्याने प्रवास करायला नाही पाहिजे. असा मी माझ्या मनाचा विचार आला. तरी पण मी भालोद पर्यंत एकट्यानेच प्रवास केला. मग भालोदला पण ते महाराज बोलले, प्रतापे महाराज, अरे तुम्ही एकटे कशाला आले तिकडे? 1-2 वेळेला परिक्रमावासीवर म्हणे तिथे बिबट्याने हल्ला केला होता. मी म्हणलं माईची इच्छा, म्हणलं आता ती आमच्या सोबत आहे, सोबत आहे म्हटल्यावर म्हणलं ती तुमची रक्षा करणारच आहे. तर म्हणलं त्याच्यामुळे म्हणलं असं काही, हा एक प्रसंग तिथे होता. बरोबर. तुम्हाला असं कधी प्रसंग आला की आपण जात असतो रस्त्याने आणि रस्ता आपल्याला सापडत नसतो, आजूबाजूला कोणी नसतं आणि नर्मदेहर म्हटल्यावर कोणतरी कुठून तरी येतं आणि रस्ता दाखवतो, असं कधी तुमच्या? हा, असं 2-3 ठिकाणी झालं. तर ते आता काय व्हायचं की काही ठिकाणी असं व्हायचं की आपल्या सोबत असणारे पुढे निघून गेले, मग आता आपण थोडंसं मागे राहिलो, किंवा असे 2-2, 3-3 रस्ते, आणि काही ठिकाणी ते रेबिन वगैरे कपडे वगैरे लटकवलेले असतात, पण काही ठिकाणी नसतात. मग काही ठिकाणी तुम्ही जर कन्फ्यूज झालात ना की तुम्ही तिथे उभं राहायचं, नर्मदेहर म्हणायचं. मग कोणी शेळी चारणारे असतील, कोणी कुठून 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 तुम्हाला रस्ता तो दाखवला जातो. नाही तर मग ते मैयाची इच्छा आहे, जर तुम्हाला जास्त भटकंती करून घ्यायची असेल तर ती मैया मग. पण असं कुठे झालं नाही. असं मी एकटा असताना बऱ्याच ठिकाणी असे प्रसंग आले, पण व्यवस्थित रस्ता तिथे दाखवला गेला, रस्ता दाखवला जातो. असं काही अडचण काही आली नाही. बरोबर. आपण जेव्हा परिक्रमा करत होतात तुम्ही, तेव्हा तुम्हाला परिक्रमेमध्ये कधी असुरक्षित वाटलं होतं का? कधी कोणत्या दिवशी की आपण आता एकटे पडलोय किंवा जंगलात अडकलोय किंवा असं कधी? नाही, तसं काही वाटलंच नाही. पण समोर एखादी गोष्ट जर अशी दिसली भीतीदायक, तेव्हा वाटलं की अरे त्यावेळेला आपण एकटेच होतो, हे पिंजरा दिसला, म्हणजे असं बाकी कधी असं कधी नाही. कारण काय, नर्मदा मैया तुमच्या सोबत असते. बरोबर. आणि तो दंड, तो ब्रह्मदंड हातात असेल ना, तर तुम्हाला असं म्हणजे भीती हा तुमच्यामध्ये एक शब्दच नसतो तुमच्या डिक्शनरीमध्ये. बरोबर. परिक्रमा करताना तुम्ही सोबत पैसे ठेवले होते का? आणि ठेवले होते तर वापरायची वेळ आली का? ठेवले होते. मी जवळजवळ एक 7-8 हजार रुपये ठेवले होते. त्याच्यातले 3 ठिकाणी मी कन्या भोजन केलं, तर त्या ठिकाणी थोडेफार खर्च झाले. आणि बऱ्याच ठिकाणी आता आपण 2-4 आहोत, आता बऱ्याच ठिकाणी बालभोग आहे, तर असं करून कोणाला कधी चहा प्यायची इच्छा झाली तर मग काही ठिकाणी जर नाही तर मग पदरचे असे तसे वापरावे लागले. पण पैसे न्यायची गरज नाही. बरोबर. पैसे तुम्हाला तिथे मिळतात, पण ते पण कोणाला मिळतात, ज्याच्याकडे आहेत त्याला नाही मिळत. हा माझा अनुभव आला. बरोबर. की मला अख्ख्या परिक्रमेमध्ये 700 रुपये मिळाले. बऱ्याच लोकांना 15-15 हजार मिळाले. बरोबर. पण मग आम्ही ते मिळाल्यावर आम्ही ते दान करायचो. बरोबर. तर मी 3 ठिकाणी कन्या भोजन केलं. बरोबर. त्याच्यामध्ये ते आणि बोटीमध्ये पण द्यायला लागले असतील. ते 10-20 रुपये, 50 रुपये, आणि ते तुम्हाला फक्त ते तट परिवर्तन करताना 150 रुपये. 150 रुपये द्यायला लागते. बरोबर. आश्रमातली व्यवस्था कशी असते? म्हणजे तुम्ही आता राहिलात आश्रमामध्ये, तर तिथली व्यवस्था तुम्हाला कशी वाटते? आता तिथे आश्रमामध्ये गुजरात मधले आश्रम आहेत, तर तिथे व्यवस्था बऱ्यापैकी आहे. मध्य प्रदेशमध्ये पण आश्रम आहेत, तिथे पण व्यवस्था बऱ्यापैकी आहे. फक्त जो आदिवासी भाग आहे, आदिवासी बहुल जो भाग आहे, बरोबर, तर तिथे मग व्यवस्था नसते, आहे, फक्त आश्रम असतो. आता एका ठिकाणी आम्ही फडके संगमवरून निघालो, तर ते माझा जो तुम्हाला प्रसंग सांगितला, बरोबर, मग त्याच्या पुढे गेल्यानंतर आम्ही 12:30 वाजता एका ठिकाणी थांबलो. तर थांबलो म्हणजे तिथे एक आश्रम टाईपच होता, हनुमान मंदिर होतं, आणि तिथे एक बाबाची अशी कुटिया होती. बरोबर. तर त्या कुटियामध्ये बाबा नव्हते, तिथे असे 2 टोप होते, आणि एक 7-8 माणसांना पुरल एवढीच डाळ, एवढेच तांदूळ होते. मग ते सगळे आम्ही तिथे
खिचडी करून. खिचडी केली, म्हणजे खिचडी म्हणजे डाळ आणि भात केला. हा आणि तिथे वाढायलाही काही नव्हतं. हा आता आम्ही तो भात आणि डाळ एक काडीने शिजवला. हा आणि आमच्याकडे जे कमंडलू डबा वगैरे हा. ग्लास वगैरे त्याने एक दुसऱ्याला ते वाढलं. हम्म. आणि ते जे भोजन प्रसादी आम्ही जी हम्म. ग्रहण केली हम्म. तर ती चव अजून आमच्या तोंडातून जात नाही. बरोबर. एवढं ते एवढं सुंदर. पंचपक्वानासारखं आम्हाला ते लागलं. बरोबर. असं होतं असं. किंवा फार दमलेलं असल्यानंतर जर आपल्याला भोजन. आणि एका ठिकाणी एका गावामध्ये आश्रम होता. हम्म. तर तिथे आम्ही गेल्यावरती त्या गावात असं वाटलं की आता द्वादशी होती, आदल्या दिवशी एकादशीचा उपवास होता. मग गेल्यानंतर तिथे त्या आश्रमात हम्म. म्हणजे तुम्हाला बना भोजन मिळायचं. हम्म. पण त्या गावामध्ये नुकतंच एक मयत झालं होतं. त्यामुळे आणि ते मयत झालं तर ते पण एक तो माणूस त्या गावातला प्रतिष्ठित असेल. मग त्या गावात सगळं बंद होतं. मग तो आश्रम पण बंद होता. मग तिथून मग आम्हाला 2 किलोमीटरवर अजून एक आश्रम होता. हम्म. मग तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर तिथे सदाव्रत होतं. हम्म. मग त्यांनी आम्हाला ते गव्हाचं पीठ दिलं आणि चण्याचं मग बेसन दिलं. हम्म. मग तिथे मग आम्ही तो पिठलं चपात्या करून तेव्हा आम्ही तिथे द्वादशीचा उपवास सोडला. आता हे सगळं ते मंडला साईडला झालं. हम्म. कारण मंडला साईडला हम्म. आश्रम कमी आहेत, पण व्यवस्था होते. तिथे तुम्हाला काही उपाशी राहायची गरज पडत नाही. मंडला साईडचा जो रोड आहे तो फार निसर्गरम्य आहे हा अगदी. आणि अतिशय सुंदर असा. फक्त तिकडे जेवणाचे आणि याचे सगळे वांदे होतात. तुम्ही जर मंडलाकडनं गेले ना तर फारच सुरेख आहे. हा. तिथे नर्मदा माईचं जे रूप आहे. रूप जे आहे तर ते बघण्यासारखं आहे. बरोबर. आणि तिथलं जे पाणी आहे हा. त्या पाण्यामध्ये फुल मिनरल आहेत. हम्म. म्हणजे तुम्हाला जर भूक लागली हम्म. आणि तुम्ही गेलात एक कमंडलू तुमच्याकडे हम्म. घेऊन तेवढं कमंडलू भरत जर पाणी पिलं हम्म. तर तुम्हाला बोरमिटा पिल्यासारखी एनर्जी हा. येते. बरोबर. कारण ते अमरकंटकच्या जवळ आहे. हा. तर ते पूर्ण ते Minerals. मिनरल वगैरे सगळे. त्याच्यात. तर त्या भागात कुठला डॅम नाहीये. हा. आणि जिकडे जिकडे मग डॅम झाले हम्म. मग डॅम झाल्यानंतर जे मग पाणी हम्म. आणि ते प्रत्यक्ष ते वाहणार. फरक आहे. हो. बरोबर. तिथे आता मंडलातून आम्ही निघालो. मंडलाच्या तिथे बिजा दांडी म्हणून एक गाव आहे. हम्म. तर तिथे कृष्णाचं मंदिर आहे हम्म. आणि तिथे आश्रम येतो. तर तिथे जरा थोडासा आम्हाला विचित्र अनुभव आला. हम्म. आता अनुभव कसा आला, हम्म. आमच्यासोबत 4 म्हातारा होत्या हम्म. आणि आम्ही एक 5-6 जण. हम्म. तर तिथे थांबल्यावर तिथे आश्रमामध्ये टॉयलेट बाथरूमची व्यवस्था होती. हम्म. पण त्या बाबाने लॉक करून ठेव. लॉक करून ठेवलं. आणि आम्ही त्याला विचारलं, अरे माताराम है, उनके लिए तो चाबी दे दो, हम तो कहीं जाएंगे. मग तो आम्हाला काहीतरी एक तुम मराठी, तुम लोग ऐसे, तुमको तमीज नाही वगैरे वगैरे असा तो काहीतरी बोलत होता. तर तिथे हा एक विचित्र आम्हाला अनुभव आला. मग तरी पण आम्ही तिथे दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो. मग गावात आल्यानंतर 1-2 ठिकाणी मी थांबलो आणि मग तिथे सांगितलं, तुम्हाला म्हणलं इतना बड़ा आपका गाव है, सब कुछ आश्रम है, इतना सब अच्छा है. तो मैं बोला फिर उधर ऐसा क्यों कि माताराम के लिए, मैं बोला आप बाथरूम नहीं यूज करने दे रहे हो तो फिर वो बनाए क्यों? ऐसा कैसा बोले, ऐसा तो हो ही नहीं सकता. मतलब तुम्हारे बाबा ने हमको बंद नहीं करने दिया. मग असं करून ते बोलले, मग ठीक आहे आता आम्ही बाबाला बघतो, बाबाला काढून दुसरा बाबा ठेवतो. मग परिक्रमा करताना तुम्हाला असं कधी वाटलं का की हे कशाला आलो मी इकडे, हे आता आपल्याला काही झेपत नाही, आपण बंद करूया, हे बस झालं असं? नाही असं तर कधी वाटलं नाही. कारण आम्ही संकल्प तसा केला होता. तर त्या मैयाने असं काही मनामध्ये असा विचार आणला नाही. लागेल ना. बरोबर. आता तिथे 70% खिचडीच मिळाली आहे. काय व्हायचं, 70% तुम्हाला खिचडी मिळायची. मग तुम्ही चणे फुटाणे, गुळ शेंगदाणे असं तुम्ही जवळ ठेवायचं, कारण ते कुठे पण मिळायचे. गुळ शेंगदाणे तुम्हाला कुठे पण मिळायचे. मग त्याचा आम्ही वापर करायचो आणि आमचं हिमोग्लोबिन वाढण्याचा प्रयत्न करायचो. आता घरी आल्यावर मी, माझं जाताना 73 किलो वजन होतं, घरी आल्यावर 61 किलो भरलं. माझं जाताना 14 हिमोग्लोबिन होतं, घरी आल्यावर 10.5 होतं. एवढा फरक पडला तिथे. पण तो काही विशेष काही नाही. बरोबर. तुम्हाला परिक्रमा करताना कोण गूढ व्यक्ती भेटली का, की असं नंतर वाटलं की हा माणूस होता की देवाचा अवतार होता, असं कधी तुम्हाला वाटलं? नाही असं काही कुठे काही मला असं जाणवलं नाही. तर
बरेच लोक बरोबर. भेटले, ते सगळेच बरोबर. नाही म्हणजे ते असतील तरी आपल्याला समजत पण नाही समजत. कधी. बरोबर. बरोबर. तुम्हाला पूर्ण प्रवासामध्ये स्वतःमध्ये काय बदल जाणवले? आता स्वतःमध्ये बदल एवढा जाणवला की आपण कोण आहोत, आपण इथे जन्म घेतलेला आहे, कशाकरता घेतलेला आहे, आपण कोण आहोत आणि आपल्याला जगण्याकरता काय लागतं आणि आपण काय करतो, बरोबर. एवढी आपण हाव करतो, कशाला करतो, तर तसं तर काहीच नाहीये. बरोबर. तर म्हणून मला असं एक तेव्हापासून मग मी थोडं कामामध्ये पण मी आता असं एवढे पहिल्यासारखं आता ते करत नाही, जे मिळालं मिळालं, म्हणजे एक समाधानी वृत्ती मला त्यातून तिथे निर्माण झाली माझ्यामध्ये. आणि आता मी असं ठरवलंय, आता मुलीचं लग्न आहे माझ्या डिसेंबरमध्ये, आणि ते झाल्यावरती मी नर्मदा माईला सांगितलंय की वर्षातून एक परिक्रमा मी करेन. म्हणजे एक 6 महिने तिकडे, 6 महिने घरी, 6 महिने तिकडे, 6 महिने घरी, असं मला परिक्रमा करण्याची, तर त्या परिक्रमामध्ये प्रेरणा झालेली. हा एक बदलच म्हणा, असा एक बदल तो माझ्यामध्ये तरी झालेला आहे. आणि ती माझी तेवढी इच्छा आहे. मी घरच्यांनाही सांगितलेलं आहे की मुलाला सांगितलंय, बघ तू आता नोकरीला लागलाय, आता तू इथून पुढे बघूया आता नर्मदा माई काय करते. तर तुमच्या स्वभावात तुम्हाला फरक जाणवला हाच की तुम्हाला म्हणजे आपल्याला समजलं की केवढी गरज आहे. बरोबर आहे. आणि तेवढंच आपण त्याच्यात राहू शकतो. समाधानी, जे मिळेल त्यात समाधान. बरोबर. परिक्रमा केली त्याचं तुम्हाला असं वाटतं की काय फलित आहे, म्हणजे काय तुम्हाला मिळालं परिक्रमा? आता परिक्रमेचं फलित बघा, आता ते असं आहे की नर्मदा कुठली पण परिक्रमा आपण करतो, यानी कानीच पापाने जन्मांतर कृतानीच तानी तानी नशंती प्रदक्षिणाम पदे पदे. म्हणजे हे जे पाप आपल्याकडून घडतात व्यवसायामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये, कायेने, वाचेने, मनाने, तर ह्या सगळ्याचं जर तुम्हाला परिहार करायचा असेल तर तुम्हाला ही परिक्रमा करायला पाहिजे. कारण त्या परिक्रमा मार्गामध्ये ऋषी, मुनी, यक्ष, गंधर्व, राक्षस, देव सगळ्यांनी तप केलेत. आता तिथे मेघनाथने तप केलंय, हनुमंताने तप केलंय, की तिथे राम रावणाच्या युद्धामध्ये जे मारुती रायांकडनं जे काही घडलं, ज्या हत्या घडल्या, तर त्याच्या परिहाराकरता त्यांनी तिथे परिक्रमा करून तिथे तपश्चर्या केली आहे. तसंच लक्ष्मणाने तिथे तपश्चर्या केली आहे, रामाने केलेली आहे, सगळे ऋषीमुनी आपले आणि अजूनही करत आहेत तिथे. असे काही आहेत म्हणतात की ते तुमच्या आमच्या डोळ्यात जात नाही. जेवढे तिथे झाडं आहेत म्हणे त्या नर्मदा खंडामध्ये, जेवढे झाडं आहेत हे सगळे म्हणतात तपस्वी आहेत हे. तर त्याकरता आपल्या आणि आपण दैनंदिन जीवनामध्ये आपल्यातून जे कळत नकळत चुका होतात, तर त्याचं प्रायश्चित तुम्हाला घ्यायचंच आहे, घ्यावं लागणार आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला तुमची गती तुम्हाला होणार नाही. तर म्हणून ही परिक्रमा करायची आहे. आणि आता आपण किती गेल्या जन्मात आपल्यातून केवढे पाप झाले असतील माहित नाही, तर ते आता किती परिक्रमा केल्याने दूर होतील हे माहित नाही. म्हणून जेवढ्या होतील तेवढ्या करायचं, तेवढ्या करायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून असं मी ठरवलंय की आता जरा इकडे थोडं दुर्लक्ष करायचं आणि जास्त करून आपलं पुढे कसं आपल्याला गती मिळेल, आपला उद्धार कसा होईल, तर तसं एक माझ्या मनात तो एक विचार आता येतोय. तर हे त्या परिक्रमेचं फलित आहे. तर दादा ह्याच नोटवर आपण आपली मुलाखत संपवूया. अच्छा, तुम्ही स्टेशनवरनं आलात आणि मला वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. नर्मदे हर. नर्मदे. तुम्ही पण एवढं करताय, ही एक प्रकारची सेवाच आहे. ती माझी आवड जेवढ्या तुम्ही मुलाखती घेतात तेवढ्या माझी परिक्रमा होते, तुमची परिक्रमाच होते. असंच आहे बहुतेक, हे नर्मदा माईची प्रेरणा तुम्हाला झालेली दिसते हे असंच आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. नर्मदे हर.